माझ्या इथे गाठीचं ऑपरेशन करायचं आहे, त्यासाठी मला पैशाची गरज आहे. शिका मागतो त्यांना, हात जोडून विनंती करतो पण ते काहीच लक्ष देत नाही. माझे 1.5 लाख आहेत, त्यातून फक्त मला 5,000 झाले. आज 5 महिने झाले मी फेऱ्या बांधते. माझा करंट अकाउंट आहे, माझ्या मालवाल्याला पैसे द्यायला लागतो तर मला चेक पास करायला लागतो. चेक यांनी पास केलेला आहे आणि मला मालवाले पण मला तर त्रास देतात. साहेब बोलले मी देतो, परत या असे प्रत्येक वेळेस कारण सांगतात आणि अजिबात देत नाही. कर्णाला नागरी सहकारी बँकेच्या घोटाळ्या प्रकरणी वेळकाढूपणा करीत सरकार दुर्लक्ष करीत असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगली आहे. कर्णाला बँक आणि विवेक पाटील यांच्याकडून पैसे देण्यात वारंवार फसवणूक होत असल्याने आज पुन्हा एकदा ठेवीदार व खातेदारांनी आपला मोर्चा पनवेल येथील कर्णाला बँकेच्या शाखेवर वळवीत आपला संताप व्यक्त करीत आमचे पैसे द्या असा टाहोत यांनी बँकेसमोर बोलला. मी ज्येष्ठ नागरिक आहे, 81 जो बँकशी लागलेले, मी ज्येष्ठ नागरिक, माझे पैसे इथे अडकलेले. आता मी शांत, म्हणजे आज ना उद्या मिळतील या आशेवर आहे. परंतु ही जी शांतता आहे ही एक प्रकारची वादळापूर्वीची शांतता आहे. केव्हा याचा गंभीर स्फोट होईल आणि मग तो स्फोट अव्याख्यात येणं अतिशय कठीण. माझे 1.5 लाख आहेत, त्यातून फक्त मला 5,000 झाले. आज 5 महिने झाले मी फेऱ्या बांधते. माझ्या मुलीची अक्षरशः तब्येत बरी नसते. आजारी ती मुलगी घरी. आज जवळजवळ 2-1.5 लाख खर्च झाले. तेवढं मी सांगितलं त्या मॅडमची समोर अक्षरशः रडली मी. तरीही मला पैशाच्या त्यांनी मदत केलेली नाही आहे. फक्त आज देतो उद्या देतो असं आश्वासन चाललेलं आहे. पण किती वेळा चक्र पाडायचे आम्ही? धार द्या म्हणजे आमचे बँकेच्या पैसे असून आम्ही भिकाऱ्यासारखे हात पसरायचे यांच्याजवळ. 2-2 हजार रुपये आम्ही मुलांसाठी राखून ठेवतो किंवा 1-1 हजार रुपये मुलांसाठी राखून ठेवतो. हो येऊन जाते मी, आता नाही नंतर या असे ते सांगतात. काय तुमची FD आहे, तुम्ही FD वाढून घ्या, तुम्हाला पैसे भेटतील, फक्त असं आश्वासन देत आहे. आणि ज्या दिवशी पैसे येणार आम्ही यायच्या आधी पैसे संपून जातात. आज मी 3 महिने झाले फेऱ्या मारते, हो देतो देतो. मी MT पण माझ्या वाढून घेतल्यात, फक्त तुम्ही खात्यात जमा करा, मग मग तुम्हाला भेटतील. आलो आम्ही फोन करू, फोन पण करत नाही ते. आता माझा करंट अकाउंट आहे, माझ्या मालवाल्याला पैसे द्यायला लागतं तर मला चेक पास करायला लागतो. चेक यांनी पास केलं नाही आणि मला मालवाले पण मला तर त्रास देतात. कारण ते बोलतात पैसे आले नाही तर ते माझ्या मागं लागतात. आईचं माझ्या ऑपरेशन आहे, तिथल्या शाळेच्या खड्यात आलेलं आहे. तिथ्या डॉक्टरांनी सांगितलं आहे, तर लेखी पण दिलं होतं साहेबांना, पण त्या दिवशी 2 तारखेला सांगितलं मागच्या महिन्यामध्ये. साहेब बोलले मी देतो, परत या असे प्रत्येक वेळेस कारणं सांगतात आणि अजिबात देत नाही. नंतर त्यांनी काढलं की तुमचे जर 10 लाख असेल तर 1-1 लाखाची तुम्ही नवीन अकाउंट खोला, ते 1-1 लाख तुमचे सेफ राहतील. 2 अकाउंट काढले, परंतु कोणत्या पद्धतीने ते पैसे देत नाही. प्रत्येक वेळेस फक्त कारण सांगतात. माझे स्वतःचे पैसे इथे 3.5 लाख रुपये. मी स्वतःच आजारी, मी स्वतःच पेशंट, मी स्वतः वारंवार फाईल दाखवल्या, सगळं दाखवलं. माझ्या इथे गाठ आहे, माझ्या इथे गाठीचं ऑपरेशन करायचं आहे, त्यासाठी मला पैशाची गरज आहे. मी वारंवार त्यांना सांगतो तरी ते देत नाही. म्हणजे स्वतःची मोरी आणि मुताची चोरी अशी कर झाली. मी का मागतो त्यांना, हात जोडून विनंती करतो पण ते काहीच लक्ष देत नाही. ज्या तुम्ही देतो तुमचे पहिले आले की पहिले तुम्हालाच देणार आम्ही, कर्णाला बँक ठेवीदार संघर्ष समितीच्या माध्यमातून खातेदार ठेवीदारांना पैसे मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. त्या अनुषंगाने माजी खासदार किरीट सोमय्या, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी व इतर सहकाऱ्यांच्या माध्यमातून सातत्याने सर्व स्तरावर पाठपुरावा सुरू आहे. हजारो ठेवीदारांच्या आयुष्याची पुंजी कर्णाला बँकेच्या बोगस ढिसाळ आणि मगरुमी कारभारामुळे टांगणीला लागली आहे. असं असताना कर्णाला बँकेचे अध्यक्ष व माजी आमदार विवेक पाटील मात्र कर्ज वसुली झाल्यानंतर पैसे देण्याची मोघम उत्तरे खातेदारांना देत आहेत. मात्र त्यावर खातेदार आता विश्वास ठेवण्यास तयार दिसत नाहीत. गेले 6 महिन्यांपासून खातेदार ठेवीदारांना कर्णाला बँकेकडून पैसे दिले जात नाहीत, उलट टोलवा टोलवीची उत्तरे देण्याचे काम बँकेकडून होत आहे. असे असतानाही एकूणच या परिस्थितीत सरकार या सर्व कारभाराला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करीत असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. कर्णाला बँकेच्या माध्यमातून जो घोटाळा झालेला आहे तो आता सर्व स्तरावरती उघडकीस आलेला आहे. खरं तर खातेदारांचे, ठेवीदारांचे पैसे त्यांनी दिले पाहिजेत या दृष्टिकोनातून आम्ही सातत्यानं गेल्या सप्टेंबर महिन्यापासून आग्रह धरतो आहे. पण या अनुषंगानं सहकार खात्याची पावलं अतिशय ढिम्मपणानं सुरू आहे. म्हणजे मुळामध्ये हा अहवाल जो समोर आला तो अहवाल त्यांनी लवकरात लवकर द्यावा यासाठी सहकार खात्याकडं, RBIकडं दोघांकडे आम्हाला प्रचंड दबाव टाकावा लागला. सुदैव आहे की किरीट सोमय्याजी यांनी सहकार किंवा आर्थिक क्षेत्रामध्ये प्रचंड काम केलेलं असल्यामुळे त्यांच्या मार्फत पाठपुरावा झाला, म्हणून आम्ही आज या पायरीला तरी पोहोचू शकलो की RBI सहकार खात्याच्यावरती
दबाव आम्ही आणला आणि त्याच्यामुळे हा अहवाल समोर आला. पण अहवाल जो दिला गेला डिसेंबर महिन्यात तो दिला हे आम्हाला सांगायला त्यांनी एक महिना लावला. आणि पुन्हा हा जो अहवाल आलेला आहे या अहवालाच्या अनुषंगानं आर बी आयनं कारवाईला सुरुवात केली पाहिजे, प्रशासक नेमला गेला पाहिजे. आम्ही आता असं ऐकतो आहे की सहकार खात्यानं सांगितलं कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी, कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्ट या दोन संस्थांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये 512 कोटी पैकी रकमा गेलेल्या आहेत. असं असून देखील या संस्था आता परस्पर दुसऱ्या कोणाला तरी विकायला काढलेल्या आहेत आणि ही खात्रीशीररित्या माहिती मिळते. निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये त्याच्या संदर्भातली कागदपत्रंसुद्धा मी आपल्याला देईन. पण ज्या पद्धतीनं हा सगळा प्रकार चालू आहे ते पाहता याच्यामध्ये तातडीनं इंटरव्हेन्शन केलं पाहिजे. आम्ही पोलिसांकडे गेलो, सहकार खात्यानं गेल्याच आठवड्यामध्ये विशेष लेखा परीक्षक श्री तुपे आहेत यांनी पनवेल पोलीस स्टेशनमध्ये त्यांची मुख्य शाखा पनवेलमध्ये आहे तक्रार दाखल केली आहे. आम्ही या संदर्भामध्ये DCP सन्माननीय अशोक दुधेजी आणि आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय अजय लांडगेजी यांना भेटलेलो आहोत आणि त्यांना विनंती केली की तुम्ही तातडीनं कारवाईला सुरुवात करा. नाहीतर जसे सप्टेंबर महिन्यामध्ये 107 कोटी सायपन केले गेले तक्रार असताना देखील 107 कोटी सायफन केले गेले, तसेच या संस्था विकल्या जातील, त्याच्या थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट होतील आणि मग ठेवीदारांचे पैसे मिळण्यामध्ये अधिक गुंतागुंत वाढेल, तेवढा कालावधी लांबेल आणि तितका काळ विवेक पाटलांना मोकाटपणानं आपल्या मालमत्तांची विल्हेवाट लावता येईल. या दोन संस्था नाही, माझा अजूनही आरोप आहे यापेक्षा कितीतरी जास्त अशा पद्धतीनं कंपन्या संस्था असतील की ज्याच्यामध्ये पैसे दडवलेत, बोगस प्रॉपर्टीज आहेत, बोगस अशा पद्धतीचे त्यांच्या बेनामी प्रॉपर्टीज असतील या हुडकून काढल्या पाहिजेत. तर याच्यासाठी ईडीच हे सगळं करू शकेल, UOW करेल पण ईडीच करू शकेल. त्यामुळे या अनुषंगानं आम्ही पाठपुरा सुरू करतो. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV News सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.